स्वामी समर्थ. हॅलो, मी सुवर्णा, माझं नाव सुवर्णा आहे आणि मी नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे वेदा गायकवाड ब्लॉगिंग. तर आज मी तुम्हाला साधी सिंपल अशी रेसिपी दाखवणार आहे गवारीच्या शेंगाची. मी सुरुवात करते रेसिपीला आणि माझ्या असेच वेगवेगळे ब्लॉग येतील रोज, ते तुम्ही पूर्ण न स्किप करता ते बघा तुम्ही आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. इथं मी शेंगदाणे भाजून घेतल्यात आणि मिरची घेते, लसूण घेतलाय, शेंगदाणे भाजून घेतल्यात आणि मिक्सरला लावून मसाला घेतला, मिरची टाकली, त्याच्यात लसूण टाकला, आता मिक्सरला लावून घेतला आणि कढई ठेवली, कढईत तेल टाकले. मी शेंगदाणे कढईत भाजत नाही, ह्याच्यातच भाजते, तव्यातच भाजते. माझा आवाज थोडा कस्तुरी येतो आहे कारण की मला सर्दी झालेली, त्यामुळं घसा बसल्यासारखा झाला आहे. तर शेंगा मी निसून ठेवल्या होत्या कॅरी बॅगमध्ये, त्या शेंगा धुवून घेते पाण्यात. चांगल्या शेंगाही धुवून घ्यायच्या आणि मसाला मिक्सरमध्ये बारीक करायचा, लय बारीक पण नाही करायचा, थोडा ठेवायचा जाडसरच. चांगला तेलात परतून घ्यायचं. तिथं मसाला मी परतून घेते आणि ह्याच्यात काय हळद नाही घालायची, कसला मसाला नाही घालायचा. आपण जे घालतो ना कांदा लसूण मसाला, धना पावडर, हे परत कांदा टमाटा, हे घरात कुणाला आवडतच नाही. तुमच्या दादाला पण आवडत नाही आणि पिऊला आवडत नाही आणि मला पण नाही आवडत. आम्हाला असं साधं सिंपल जेवण आवडतं. आणि माझ्या भाज्या अशाच असतात, साध्या, लय मसालेदार नसतात. माझा आवाज थोडा वेगळाच येतोय. तर इथं बघा तुम्हाला दाखवते मी. चांगलं मसाल्याला तेल सुटले, चांगलं तळू घ्यायचं, मसाला परतून घ्यायचं तेल सुटूस तर. कारण शेंगदाण्याच्या भाज्या असतात ना, त्या अशा उगरीट लागतात. जर भाजला नाही ना चांगला मसाला, उगरीट लागतात भाज्या. त्यामुळे मी शेंगदाणे पण लालसरच भाजून घेते, कारण की नंतर पण भाजी खाताना उघडीत जर लागली ना, मग ती भाजी चव देत नाही. चांगलं तेल सुटले बघा मसाल्याला. तर हे करते, शेंगा टाकते त्याच्यात धुवून. चांगले स्वच्छ शेंगा धुवून घ्यायचे 2 पाण्यात. मी 2 पाण्यात शेंगा धुतल्यात, पण तुम्हाला दाखवलं नाही. ही दुसऱ्या पाण्यात शेंगा धुतल्या परत. आणि शेंगा पण मसाल्यात चांगल्या परतून घ्यायच्या. चांगला मसाल्याला तेल सुटलंय, वरून शेंगा टाकल्या. त्यात हळद ही अजिबात नाही घालायची. अशी साधी सिंपल एकदा करून बघा, चांगली टेस्ट लागते. माझ्या सासूच्या इथं, आईच्या इथं अशाच बनवतात, कारण त्यांना पण मसालेदार अशा लय भाज्या आवडत नाही, तेलकट. म्हणून आपलं गावाकडली पद्धत, साधं सिंपल जेवण आणि ह्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी भारी लागतं. तर आता ही मसाला मी परतून घेतला, त्याच्यात मीठ टाकले. मीठ चवीनुसार टाका आणि वरून मग परत मसाला मीठ मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं, त्यात थोडं पाणी टाकायचं. तर बघा पाणी टाकायचं, थोडं पाणी टाकलं की हे करून ठेवायचं, थोडं झाकून ठेवायचं. बघा पाणी टाकलं, शेंगा मिक्स केल्या. आता लय पाणी पण नाही टाकायचं, नाहीतर उगाच गाळून काहीतरी बसन, नाहीतर गवारी शेंगाला रस्सा यायचा. पण आपल्याला रस्सा नाही करायचा, सुक्या करायच्या. गवारीच्या शेंगा सुक्या छान लागतात. ह्याला झाकून ठेवायचं 10 मिनटं. 10 मिनटं झाकून. गवारीच्या शेंगा झाल्या बघा, 10 मिनटं झाकून ठेवलं. मस्त अशा झाल्या, लय सुक्या पण नाही झाल्या आणि लय पातळ पण नाही, मस्त मीडियममध्येच झाल्यात. जरा वलसरच छान लागतात, टेस्टी झालेले आहेत. चला तर मग बाजरीच्या भाकरीवर एक नंबर लागते, करून बघा एकदा. वेदू
वेदा काय त्या य वेदू ऐ किटो वेदा वेदाव धर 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 वेदा काय आहे त्यात वेदू काय आहे त्यात हा काय आहे? दाखव हातात काय दे हातात काय दे इथं इथं दे हातात काय दे इथं दे मला दे तोंडात घालशील दे तिच्या हातात पैसे येतं तिला दे म्हणते ती मला टाळी मारते दे दे ना अगं मला टाळी नको देऊ पैसे दे दे ते पैसे इथं दे तोंडात घालशील दे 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 तोंडात घालशील हो काय नको बाबा चल उठा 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 हो काय हो हाय बाबा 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 ते बाबाला आवाज दे बाबाला आवाज दे बाबाला आवाज दे ना